नमस्कार, पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। श्रावण स्पेशल मी आज राजगिराचा शिरा बनवणार आहे। तर त्यासाठी मी 1 वाटी राजगिरा घेतलेला आहे। तर हे राजगिरा कोणत्याही किराणा दुकानावर भेटते। अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, थोडंसं 4 बदाम आणि 4 काजू घेतलेले आहेत आणि तूप भाजण्यासाठी। सुरुवातीला गॅसवर मी कढई ठेवलेली आहे। कढई चांगली गरम करून घ्यायची आणि जाड गुळाची घ्यायची। तर यामध्ये मी पहिले सुरुवातीला राजगिरा थोडा थोडा करून भाजून घेणार आहे आणि याला सारखं असं हलवायचं, नाहीतर मग हे करपलं जातं लगेच। राजगिरा शरीराला खूप पौष्टिक असतो खायला। जे कोणी आता उपवासाला मीठ 2 वेळा खात नाही त्यांच्यासाठी खूप छान आहे हा आणि शरीराला याची खूप एनर्जी पण भेटते। अशा प्रकारे जर शिरा करून खाल्ला तुम्ही तर एकदम छान म्हणजे तुमचा फराळ होतो याचा। आता भाजून झालेले आहेत, बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र मस्त भाजलेल्या आहेत। बाहेरच्या न विकत आणता तुम्ही घरच्या घरी अशा ह्या लाह्या बनवू शकता। राहिलेला राजगिरा भाजून घेणार आहे त्याच पद्धतीने। म्हणजे चमच्याऐवजी तुम्ही कपड्याचा पण वापर करू शकता। असं कपडा हातात कॉटनचा रुमाल घेऊन या प्रकारे पण असं राजगिराला हलवू शकता। भाजलेले आहेत, आता हे पण मी खाली काढून घेणार आहे। अशा प्रकारे मी वाटीभर राजगिरा भाजून घेतलेला आहे। बघू शकता किती छान भाजलेला आहे। 1 वाटी राजगिऱ्याचं किती भरपूर झालेले प्रमाण। तर ह्या लायांचा तुम्ही असं लाडू पण बनवू शकता, याची वडी पण बनवू शकता। लहान मुलांना फार हे राजगिऱ्याचे लाडू आवडतात, याची वडी आवडते। झालेला आहे, आता हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे याला। तर अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे मी। मस्त राजगिऱ्याचं पीठ तयार झालेलं आहे शिरा करण्यासाठी। आता हे मी बाजूला ठेवणार आहे आणि हे अर्धी वाटी गूळ घेतलेला होता, पाऊण वाटी, तर त्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। राजगिऱ्याच्या शिऱ्याला जास्त पाणी लागत नाही आणि गूळ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जसं गोड आवडते तुम्ही 1 वाटीला 1 वाटी पण घेऊ शकता। मी ह्या ठिकाणी अर्धी वाटी घेतलेला आहे। तर आता मी हे पाणी अगोदर उकळून घेणार आहे, कारण जे गुळामध्ये थोडासा कचरा हे असते ना, ते पाणी मी गाळून घेणार आहे। त्यासाठी पूर्ण पाण्यात गूळ वितळलेला आहे, पाण्याला उकळी आलेली आहे। मी आता हे पातेलं बाजूला ठेवणार आहे। परत ह्याच गॅसवर आता हे कढई ठेवणार आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप आणि हे राजगिरा वाटून घेतलेलं पीठ आता यामध्ये टाकून, कारण राजगिरा आपण भाजून मस्त लाया करून पीठ केलेलं आहे। आता काही जास्त वेळ लागत नाही याला, थोडंसंच तुपावर परतून घ्यायचं याला। खूप झालं, 1-1.5 मिनटं मी भाजून घेतलेलं आहे। आता त्यामध्ये परत मी 2-3 चमचे तूप टाकणार आहे। परत 1-2 मिनटं भाजून घेणार आहे। आता छान भाजलेलं आहे हे पीठ। आता यामध्ये मी हे गुळाचं पाणी जे बनवून ठेवलं होतं आपण, ते मी टाकणार आहे। जसं लागेल तसंच टाकायचं। अशा प्रकारे 1 वाटी पूर्ण टाकलेलं आहे मी पाणी यामध्ये आणि हे गुळामध्ये थोडासा कचरा निघालेला आहे चाळणीमध्ये। आता यामध्ये थोडेसे हे ड्रायफ्रूट, तुम्ही वेलची पण टाकू शकता आणि परत मी 1 चमचा तूप टाकणार आहे। मस्त आता याला 1-2 मिनटं वाफ देऊन घेणार आहे। खूप झालं, छान वाफ बसलेली आहे। बाजूला असं तूप सुटलेलं आहे पूर्ण शिऱ्याला। आता हे चांगलं मिक्स करून घेणार आहे।
महिनाभरासाठी तुम्ही जर एकदाच असं राजगिरा भाजून एका डब्यामध्ये असं पीठ करून ठेवलं तर तुम्हाला कधी पण मनाला वाटेल तेव्हा तुम्ही ह्या प्रकारे असा शिरा करून खाऊ शकता. खूप छान लागते चवीला हा शिरा. करण्यासाठी खूप झटपट, याचं जर अगोदर पीठ करून ठेवलं तर खूपच झटपट करण्यासाठी आहे. तयार झालेला आहे शिरा आता खाण्यासाठी. मस्त झालेला आहे शिरा. खूप जास्त पण प्रमाण बरोबर पाण्याचं घेतलं तर एकदम छानच होतो शिरा. मस्त कोरडा कोरडा झालेला आहे, खूप चिकट पण नाही झालेला. आता हे मी खाली काढून घेणार आहे. मस्त उपवासाला, कोणत्याही उपवासाला तुम्ही मधल्या वेळात मुलांना करून देऊ शकता. असा शिरा झालेला आहे. यावर थोडंसं हे राजगिऱ्याचं टाकणार आहे मी, भाजलेलं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट. मस्त तयार झालेला आहे शिरा. माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.